काय आज जूनच्या पहिल्याच आठवड्यात आपल्याकडे पाऊस लागता। शाळा सुरू झाल्यात, दुसरीकडे दुकानदार छत्री आणि रेनकोटाचो नवो माल भरतात। दरवर्षीप्रमाणे यंदाही दुकानदारांनी छत्री रेनकोट आणले, मात्र पाऊसच नसल्यामुळे होयो तसो काय खप झालेलो नाही। आता जून तसो संपदिलो, त्याच्यामुळे दुकानदार आता पावसाची आणि गिरायकांची वाट बघत बसले। कसं आमच्याकडे रेनकोट मागे मी येऊन गेले, त्यावेळी गर्दी पण भरपूर होती आणि मुलाक आणूक नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी सांगले मका नंतर घेऊन या मुलाक। आणि आता वेळ भेटलो आणि नंतर प्रॉब्लेम काय होता तर ह्या त्या साईजचं मिळत नाही आमका रेनकोट, म्हणून म्हटलं आज घेऊ गेलो रेनकोट त्याच्यासाठी। आज काही गरज नाही अशी की बाबा रेनकोट घेऊ, एक तर पाऊसच पडत नाही इकडे सध्या तरी, आणि आज लगेच काय पडा त्याची पण काय शक्यता कमी असा, तर ह्याच्यासाठीच फक्त घेतलेला की बा परत मिळत नाही त्या साईजचं, याच्यासाठी फक्त घेतलेलं असं। आणि पावसाचं म्हटलं तर एवढा मोठा प्रॉब्लेमच असा, शेतीची कामं असल्यामुळे माणसं आज येतो पाऊस उद्या येतो, त्याच्यामुळं बाजारात सुद्धा मार्केटला पण गिराईक नाही, त्याच्यासाठी तो मोठा प्रॉब्लेम झाला। नसल्यामुळे काय झालं, जो कस्टमर बेस मे महिन्यातच चालू होता तो कस्टमर बेसच आपल्याकडे आता येईल ना, त्यातले 10% कस्टमर बेस फक्त आपल्याकडे अवेलेबल झालेला, बाकी जो कस्टमर आपल्याकडे पाऊस नसल्यामुळे येत ना। अजूनही आजची 20 तारीख येते जूनची, तरी पण पाऊस नाही दिसत। पाऊस नसल्यामुळे पूर्ण माल छत्री रेनकोट हे माल पूर्णपणे अडकून राहिलेलो आता। नमस्कार। कोकणामध्ये सध्या पाऊस नाही, पावसाची परिस्थिती बघितली तर खूप कठीण आहे आणि अल निनोचा प्रभाव असल्यामुळे पाऊस पुढे गेलो असं म्हणतं। आपण बघतो कणकवलीच्या या बाजारात सध्या म्हणजे परिस्थिती जी आपण बघतो तरी कठीण, ऊन पडलेला आणि ऊन पडल्यानंतर आता काही जण पावसाळ्याच्या दृष्टिकोनाने जून महिन्यात म्हणजे छत्री घेतात, रेनकोट घेतात, टोपे घेतात, अशी परिस्थिती। आणि काही दुकानात खरेदी करू पण दुकानं पण सध्या बघतो ते गिरायकच नाही, कमी गिरायक हा। व्यापाऱ्यांचं असं म्हणणं 30 ते 40% धंदो यावेळी कमी हा, त्यामुळे सध्याची परिस्थिती बघतो ही रेनकोट असू दे, छत्री असू दे, किंवा या दुकानात खरेदी करण्याची जी गिरायक ती कमी आहेत। आणि त्याचमुळे या पाऊस नसल्यामुळे बाजारात असलेले छत्री असेल, रेनकोट असतील, टोपे असतील किंवा प्लास्टिक पिशवे, प्लास्टिक खोळ असतील, हे आता विकले जात नाही, त्यामुळे 50 ते 60% जो धंदो आहे तो बसलेलो आणि त्यामुळे शांतता दिसते बाजारात। ऊन असल्यामुळे बाजारात जे येणारे ग्राहक सांगतात की ऊन असल्यामुळे बाजारात ग्राहक येत नाही, त्यामुळे गिराईक होत नाही। काही जण शेतकरी ते शेतीची वाट बघतात आणि त्या वाट बघून नंतर आज येत उद्या येत अशी शेतीची वाट बघतात आणि त्यामुळे पाऊस येत नाही आणि बाजारात माणूस नाही, त्यामुळे व्यवसाय होत नाही। त्यामुळे एकंदरीत बघलो की सध्या बघतो ह्या कणकवलीच्या बाजारात की पाऊस नसल्यामुळे छत्री, रेनकोट असू दे किंवा नंतर मग आपण बघतो की प्लास्टिकचे सर्व जे पावसाळ्यात वापरण्याचे जे प्लास्टिक असू दे यांच्या धंद्यावर आता मंदी इलेली एकंदरीत आपल्याला दिसत असा। उमेश बुचडे, कोकण साडला कणकवली।